महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही, आवाज आपल्या सर्वांचा। उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या नेवाळी फाटा येथे काल सकाळी एका महिलेची गळा आवळून हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे। हत्या झालेल्या महिलेचे नाव लक्ष्मीबाई मनोहर तायडे 30 वर्षाची असून विकी बबन देवकाते याने हत्या केल्यामुळे त्याच्यावर हिललाईन पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल केला असून फरार विकीचा पोलीस शोध घेत आहेत। उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत नेवाळी फाटा असून या नेवाळी फाट्याजवळ असलेल्या साईबाबा चाळीत 3 ते 4 दिवसापूर्वी एक महिला व पुरुष राहावयास आले होते। दरम्यान काल रात्री 7:30 वाजता त्याच चाळीत एका महिलेची गळा आवळून हत्या झाल्याची माहिती हिल लाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांना मिळाली। तेव्हा ते आपल्या सहकारी पथकासह नेवाळी फाटा येथे गेले असता त्याच वेळी सहाय्यक पोलीस आयुक्त मोतीचंद राठोड हे देखील घटनास्थळी उपस्थित झाले। पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मध्यवर्ती रुग्णालयात पाठवण्यात आला। दरम्यान हत्या झालेल्या महिलेचे नाव लक्ष्मीबाई मनोहर तायडे असून ती पिंपळखुटा तालुका बार्शी टाकळी जिल्हा अकोला येथील आहे। ती विकी बबन देवकाते या वाहन चालक इस्मासोबत त्या चाळीत 3 ते 4 दिवसापूर्वीच राहण्यास आली होती। दरम्यान लक्ष्मीबाईची हत्या विकी देवकाते यानेच केल्याचा संशय पोलिसांना आल्याने त्याला शोधण्यासाठी 2 पोलीस पथक रवाना केल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त मोतीचंद राठोड यांनी दिली आहे। तर या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित ढेरे हे करत आहेत। नेवाळी फाटा या ठिकाणी आज सकाळी 7:30 सुमारास लक्ष्मीबाई मनोहर तायडे वय 37 वर्ष ही बाई राहणार पिंपळखुटे तालुका बार्शी टाकळी जिल्हा अकोला इथली रहिवासी आहे। तिचा विकी बबन देवकते या इसमानं गळावळून खून केला अशा प्रकारची माहिती मिळाली। त्यानुसार आमचे पोलीस पथक नेवाळे चौकीचे पोलीस पथक आणि सिनियर PI श्री डेरे साहेब बाकी इतर अधिकारी वगैरे या ठिकाणी पोहोचलेले आहेत। घटनास्थळाची पाहणी केलेली आहे। त्या काळात बाईचा गळावरून खून करण्यात आलेला आहे आणि नमोद इसम हा इथून निघून गेलेला आहे। त्याच्या शोधासाठी आम्ही 2 पथकं रवाना केलेली आहेत। सविस्तर तपास PI डेरे करीत आहेत। सर, मय्यत आणि आरोपीमधलं संबंध काय? हा तपासाचा भाग आहे। 3-4 दिवसापूर्वीच इथं राहायला आलेले आहेत, त्यामुळं याच्यामध्ये आम्हाला सविस्तर तपास करावा लागणार आहे। सर, जी मयत महिला आहे ती नवऱ्यासोबत राहत होती की अगोदर? त्याचाच आम्ही सध्या तपास करीत आहोत। जो माणूस हा सोबत राहतोय विकी बबन देवकते याचं काय नातं आहे या संदर्भात जोपर्यंत नातेवाईक समोर येत नाही तोपर्यंत आपल्याला अधिकृत माहिती मिळणार नाही। सर, बबन हा काय काम करायचा? हा वाहन चालक आहे, माळाच्या गाडीवर वाहन चालक। महाराष्ट्रातील नंबर 1 TV चॅनल आवाज TV, आवाज आपल्या सर्वांचा।